नमस्कार, तेजस किचन मध्ये आपलं मनापासून खूप स्वागत आहे। आज आपण करणार आहोत बोंबील बटाट भाजी। आश्चर्य वाटलं ना, बोंबलात बटाटे कसे घालतात करून पहा। डिश खूप टेस्टी होते, साइड डिश म्हणून खूप छान लागते। तर त्यासाठी आपण साहित्य बघूया। आता मी बोंबील धुवून त्याला हळद मीठ मसाला हिंग हे लावून ठेवलेले आहे। हे बघा, हे असे बोंबील धुवून त्याला हळद मीठ मसाला हिंग लावले। एक चमचा मसाला, पाव चमचा हळद, दोन चुटकी हिंग आणि चवीप्रमाणे मीठ। ह्याच्यात बटाटे येणार आहेत त्या अंदाजाने मी मीठ घातलेलं आहे। ही एक मिरची कापून ठेवलेली आहे, ही कोथिंबर कापून ठेवलेली आहे आणि हे बटाटे। चला आता सुरुवात करूया। आता हा बटाटा आपण सोलून घेणार आहोत, सोलण्याने आणि त्याचे पातळ पातळ स्लाइस करणार आहोत। हा बघा, हा बटाटा आहे, त्याचे असे पातळ स्लाइस करायचे। आता माझ्याकडे हा स्लाइसर आहे म्हणून मी करते। पूर्वी आम्ही सुरीनी करायचो, तसे सुरीनी केले तरी पातळ स्लाइस होऊ शकतात। हे बघा, हे असे स्लाइस पातळ पातळ झाले पाहिजे। आता हे मी 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत। आता हे मी ह्या बोंबलामध्ये मिक्स करणार आणि मी बटाट्याच्या हिशोबानेच त्याला मसाला मीठ आणि हळद असं लावलेलं आहे। आता हे मी ह्याच्यात मिक्स केले आणि हे सगळं एकत्र असं कालवून घ्यायचं, म्हणजे बटाटे आणि बोंबील ह्या सर्वांना। आता हे सगळं मी मिक्स केलेलं आहे, बोंबील आणि बटाटे। आता ह्याच्यात ही मिरची पण घालायची, एक मिरची कापलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आत्ता आणि नंतर थोडीशी वरून घालायची। म्हणजे आत्ता घातली कोथिंबीर म्हणजे ना मास छान येतो त्याला। आणि आता या भांड्यात मी करणार आहे, त्या भांड्यात तेल घालायचं। ह्याला तेल जरा जास्त लागतं हा। आता मी 3 पळ्या तेल टाकते। आणि मग आता हे तेल टाकून झाल्यावर आता हे बोंबील आहेत हे वर टाकायचं, बटाटे खाली टाकायचं। मला एक सांगा, ही मिरची तिखट आहे का? हो, ही तिखटवाली मिरची आहे म्हणून मी 1 टाकली। तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता 1-2। तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर 2 टाकू शकता। मी 1 चमचा मसाला लावला आणि हिरवी मिरची 1 घेतली तिखटवाली। आता हे सगळं मी मिक्स करून ठेवलंय। हे बघा, हे बोंबील वरती आहेत, बटाटे सगळे खाली आहेत आणि ह्याच्यातच मी ज्या भांड्यात बोंबल्याला सगळं लावून घेतलं होतं हळद मीठ वगैरे, त्या भांड्यातच मी पाणी ठेवलेले आहे। म्हणजे जर आपल्याला पाणी टाकायला लागलं ना तर हे गरमच पाणी टाकता येतं। आता हे मी ठेवते गॅससमोर आणि गॅस एकदम सिम ठेवायचा, भाजी व्हायला खूप वेळ लागतो। ही ह्याच्यावर भांडं ठेवायचं असतं का? हो, भांडं ठेवायचं किंवा थाळी ठेवली तरी चालेल, पण ज्या भांड्यात कालवून घेतलेलं आहे ना आपण सगळं हळद मीठ मसाला, त्याच भांड्यात पाणी किंवा ते पाणी त्या दुसऱ्या ताटलीवर ओतायचं। आता थोड्या वेळाने हे असं झाकण काढून हे बघायला छान पाणी सुटले, त्याच्यामुळे हे असं हळूच हलवायचं, म्हणजे खालती करपलं नाही पाहिजे म्हणून हे असं हलवायचं आणि पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवायचं। हा, आणि जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा शिजल्यासारखं आपल्याला साधारण असं लक्षात येतं, तेव्हा आपण चमच्याने बटाटा हळूच असा मोडून बघायचा, म्हणजे मग ते शिजलं की मग कोथिंबीर वरून घालायची आणि गॅस बंद करायचा। आता ह्या भाजीतनं हा बटाटा असा काढायचा आणि हा हाताने जरा असा किंवा चमच्याने दाबून बघायचा। आता हा बघा, शिजला, मोडला चांगला। आता ही भाजी रेडी।
आता ह्याच्यावर कोथिंबीर जरा आपण अशी पसरायची. हा, ही आता आपली तयार झाली बोंबील बटाट भाजी. आता ही जर का डिश तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ह्या डिशला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.